पंकजाताई, हा पुन्हा वाद उफाळलेला आहे. धनंजय मुंडेंनी आपला उमेदवार उभा केलेला आहे आणि तो गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विरोधात उभा केलेला आहे, काय म्हणाल? काही नाही, मला याच्यावर काही टिप्पणी करायची नाहीये, कारण जेवढं विस्मयचकित जनता किंवा महाराष्ट्र झालंय तेवढी मीही झाले आहे. कारण आम्ही खूप एकत्र, म्हणजे मी खूप मेहनत घेऊन या नगरपालिकेतले कॅन्डिडेट निवडून आणले, महिनाभर वेळ देऊन, चारही नगरपालिका बीड जिल्ह्यातल्या आम्ही त्याच्यावर वेळ देऊन नगरपालिकेचे कॅन्डिडेट भाजप म्हणून निवडून आणले. तेव्हा भाजपचा उमेदवार दुसरा उभा ही अतिशय खेदाची बाब आहे. मला याच्यावर काय टिप्पणी करावी हा माझ्यासाठी पण अगदी संशोधनाचा विषय. एका अपक्ष आमदाराला अध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे धनंजय मुंडेंना, ही कृती पक्षाच्या किती विरोधात जाऊ शकते? आता याच्यावर पक्षश्रेष्ठीच प्रकाश टाकतील, पण परळीच्या जनतेला सगळं सत्य माहिती आहे. परळीच्या जनतेने कोणाकडे बघून मतदान केलंय किंवा कोणाकडे बघून 17 सीट निवडून दिलेत हेही परळीच्या जनतेला ठाऊक आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांची म्हणजे नगरसेवकांची संख्या तिथं जास्त आहे आणि कदाचित धनंजय मुंडेंचा जो अपक्ष उमेदवार आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांच्या पाठिंब्यावरती होऊ शकतो तो नगराध्यक्ष, अशावेळी गोपीनाथ मुंडे यांना हा किती मोठा धक्का असेल? हा काही मोठा धक्का नाही. आम्ही सन्मानाने विरोधी पक्षात बसू, आम्हाला विरोधी पक्षाची सवय आहे, पण ह्याच्यासाठी कारणे दाखवा नावाची गोष्ट असते. जनतेला कारणे दाखवावं लागतील की तुम्ही का असं केलं, म्हणजे पक्षाने तुम्हाला संधी दिली, आमदार केलं, सगळं झालं आहे, तर कशामुळे हे केलं, मला काही ह्याच्यामागचं गुड काही कळत नाही. कारण आम्ही त्यांच्या कॅन्डिडेटलाही तेवढ्याच प्रामाणिकपणे निवडून आणलेला. तुम्ही तिथल्या आमदार आहात, तुम्हाला विश्वासात घेतलं होतं जेव्हा धनंजय मुंडेंनी असं नगराध्यक्ष पदासाठी एका अपक्ष उमेदवाराला उभं करण्याचा निर्णय घेतला, किंवा गोपीनाथ मुंडे साहेबांशी याबाबत त्यांनी काही बोलणी केली होती की एकाएकी हा उमेदवार त्यांनी उभा केला? मी नागपूरमध्ये आहे अधिवेशनात, माझं काही कोणाशीही बोलणं झालं नाही या विषयावर, मी डायरेक्ट टीव्हीवरच ही बातमी पाहिली. धनंजय मुंडेंच्या विरोधात पक्षानं काही कारवाई करावी असं तुम्हाला वाटतंय? मला असं काही वाटत नाही. या प्रश्नी त्या सावध भूमिका घेत आहेत, पण आपल्याला माहिती आहे की परळीमध्ये मुंडे विरुद्ध मुंडे वाद रंगलेला आहे, त्याची परिणिती नेमकी काय होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह आशिष जाधव, IBN लोकमत, नागपूर.